खोबऱ्याचे लाडू बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. 1 वाटी रवा आहे. हे अर्धी वाटी खोबरं आहे. ओलं खोबरं आहे नारळाचं किसलेलं. आणि त्याच्यासाठी आहे ना हे चारोली घेतले आहे 1 चमचा. हे मनुका आहे 1 चम्मच. आणि ही वेलची पावडर, जायफळ पावडर आहे. 1 वाटी साखर आहे. आणि हे आहे ना घी आहे, शुद्ध घी आहे रवा भाजायला, म्हणजे 1 चमचा घ्यायचा आहे. आता मी गॅस पेटवला आहे आणि ते भांडं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी 1 चमचा घी टाकते. रवा भाजायला आहे ना असे 1 चमचा घी घ्यायचा. घी टाकलं 1 चमचा. आता रवा टाकते त्याच्यामध्ये आणि चांगला गोल्डन सारखा आहे ना भाजून घेते. हे असं चांगलं आहे ना भाजून घ्यायचा रवा. गॅस फास्ट आहे, म्हणजे कसं जरा भाजेपर्यंत आहे ना गॅस फास्ट करायचा आणि थोडा भाजत आला ना मग तो कमी करायचा. आता इथे कसं इथे रवा वगैरे सर्व भेटतात. तर तेव्हा गावाला आहे ना आम्ही लहान होतो तेव्हा असा रवा नाही भेटत होता. तेव्हा आमच्या इथे म्हणजे खोबरं जास्त होतं. तेव्हा नारळ होते आमच्या गावी घरामध्ये. तर आमची आई काय करायची, तांदळाची कणी करायची, म्हणजे रवा करायची बारीक आणि ते खोबऱ्यामध्ये मिक्स करून आहे ना अशी लाडू बांधायची. आता आम्ही कसं इकडे रवा घेतो. आमच्या गावामध्ये कोकणामध्ये एकदम खेडेगावात होता ना, आणि खेडेगावात आहे तिकडे काय सुद्धा नाही. हा रवा चांगला आहे ना गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला भाजायला हवा आहे. तोपर्यंत आहे ना त्याच्यामध्ये मी चारोली घेतले 2 चमचे, ते टाकते, म्हणजे ते पण त्याच्याबरोबर भाजेल. हे सगळे असे वस्तू कसे जरा भाजून घेतले ना म्हणजे लाडू खराब नाही होत. आता छान भाजलं आहे. त्याच्यामध्ये आता मी हे खोबरं टाकते. अर्धी वाटी खोबरं आहे. असे खोबऱ्याचे आहेत ना, रव्याचे आणि खोबऱ्याचे कितीतरी प्रकारचे करंजे आहेत. पण ते कसे जास्त दिवस टिकत नाही. ते कसे लगेच करायचे आणि लगेच खायचे करंजे आहेत. तर कितीतरी प्रकारचे आहेत खोबऱ्याचे, रव्याचे आणि खोबऱ्याचे करंजे. पण ते कसे म्हणजे जास्त दिवस नाही टिकत. आता थोडा गॅस बारीक करते. चांगला रवा भाजला आहे, वास पण छान येतो आहे. आता याच्यामध्ये आहे ना वेलची टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना अशी 1 चमचा मिरची पावडर टाकायची, म्हणजे वेलची जायफळ पावडर आहे ती टाकायची. आता गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये मनुका टाकते. आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. हे असं रवा खोबरा भाजून आहे ना असं एका वाडग्यामध्ये मी आता काढून घेतला आहे. आता मी पाक बनवते. आता पाणी घेतलं आहे, पाव वाटी पाणी घेतलं आहे आणि 1 वाटी साखर आहे. तर आता कसं आहे एकतारी पाक बनवायचा आहे. याचा पाक बनवून घ्यायचा आणि हे बघा असं एकतारी पाक बनवायचा. अशी तार आली पाहिजे, अशी चिपकून आहे ना असं घट्ट झाला पाहिजे. पाक बनलाय. आता मी ते याच्या रव्यामध्ये ओतते. हे असं मिक्स करून नंतर आपण लाडू वळायचे ह्याचे. लाडू वळायचे. हे रवा खोबरं वगैरे सगळं भाजून आहे ना सगळं रेडी करून वाटग्यात काढून ठेवलं होतं. 5 मिनिटासाठी आहे ना फक्त हे करून ठेवायचं आणि नंतर आहे ना लगेच लाडू वळायचे. एकदम सुकं नाही करायचं. हे बघा छान लाडू वळतात. आणि हाताला कसं घी लावायचं. मी घी तुम्हाला दाखवलं नाही लावताना. जसं घी आहे ना हे असं थोडंसं हाताला असं लावायचं. मी आता लावलंय पहिलं. असं लावायचं म्हणजे कसं हाताला चिपकत नाही. ते कसे ओलेच असतात लाडू, नारळाचे असतात ना, खोबरं आहे त्याच्यामध्ये. असे मस्तपैकी बनवायचे.
जास्त टाईम नाही ठेवायचं, ते लगेचच पाकात टाकलं ना. त्याची 1 वाटी साखर आहे ना, तर अर्धी वाटी कमीच पाणी टाकायचं साखरेमध्ये, जास्त नाही पाणी टाकायचं, म्हणजे लई टाईम पाक कडवायला नको. हे कसे पाकातले बोलतात खोबऱ्याचे लाडू, आणि हे कसे जास्त दिवस राहत नाही. आपण हे कसे लगेच 1-2 दिवसात लगेचच खाऊन टाकायचे. हे सर्व असे आहे ना, सर्व असे करून ठेवायचे. आपल्याला जसे लहान मोठे पाहिजे ना तसे करायचे. लय मोठे पण नाही करायचे, लय लहान पण नाही करायचे. आपल्याला असे घरगुती कोण पाहुणे आले ना तर असे पटकन आपण करू शकता, म्हणजे त्यांना कसं लगेचच्या लगेच नाश्त्याला वगैरे असं देऊ शकता. बांधून ठेवायची गरज नाही. आपला उपवास वगैरे असला ना, आणि उपवास सोडताना आपण कसं खीर वगैरे काय नाही काय करतो ना, तसं उपवास सोडताना हे असे लाडू बांधले तरी चालतात. असे छान लाडू बांधायचे मस्त. आपले मी साधे दाखवते तुम्हाला घरगुती. हे असे छान लाडू बघा, मस्त दिसतात आणि खायला पण किती छान लागतात. शिऱ्याच्या वरचे असे छान लागतात. आणि काय करायचं, आता लाडू बांधताना जास्त उशीर नाही आपण ठेवायचं, ते लगेच पाक आहे ना घट्ट करायचा. 1 वाटी साखर आहे ना, त्या अर्धी वाटी कमीच, म्हणजे थोडंसंच पाणी टाकायचं आणि पाक बनवून घ्यायचा आणि ओतायचं, सारखं करायचं आणि जर तिथेच उभं राहायचं. जर असं सुकलं ना, हे बघा असं सुकलं ना की लगेच त्याचे लाडू वळायचे. आपण पाक टाकला ना त्याच्यामध्ये, मग जास्त उशीर नाही ठेवायचं. सुकलं ना असं जरा असं नरम असं झालं, वाटलं आपल्याला सुकलं आहे आता, लाडू वळण्यासारखं झालं की लगेच लाडू वळायचे. तर पाक सुकला ना मग लाडू कडक होणार, मग बांधायला नाही भेटणार. हे रव्या नारळाचे आहेत ना, मिक्स लाडू बनवले. तुम्ही कसं नारळीचे पण बोलू शकता, पण मी असं बनवलंय, छान झाले. तुम्ही पण बनवा. आणि कसे जास्त दिवस टिकणार नाहीत, म्हणजे टिकतील तसे, पण म्हणजे असे मी अजून जास्त दिवस असे ठेवलेले नाही कधी. मी कसं कोण पाहुणे आलेत की लगेच करायची आणि लगेच द्यायची, असा माझा प्रकार झालेला आहे. म्हणून तसे तुम्ही म्हणजे ठेवलात ना तर व्यवस्थित राहू शकतात. फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. असे मस्त छान लाडू झाले आहेत. असे बाहेर बनवून ठेवले ना तर 2-3 दिवस राहू शकतात, आणि फ्रीजमध्ये ठेवलात ना तर 8-10 दिवस राहतील लाडू. असे छान आहेत. हे बघा लाडू किती छान झाले आहेत. मग त्याला डेकोरेटर करायची पण गरज नाही. त्याच्यामध्ये आतमध्ये जेवढं सामान टाकलंय ना तेवढं सगळं वर दिसतंय. असं हे बघा, एकदम मस्त शिऱ्यासारखे झाले आहेत आणि खराब पण नाही होणार. असे तुम्ही बनवा छान. तुम्ही कधी बनवायला सांगू, लक्ष्मीपूजनला बनवा. एकदम मिठाईसारखे झालेले आहे, छान झाले आहेत. आणि आम्हाला पण पाठवा थोडेसे पॅक करून. मस्त नारळ रव्याचे लाडू छान झाले आहेत.